नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. घरगुती गॅस सिलेंडर स्फोट जाऊन एक महिला गंभीर जखमी. कुमटा शहराच्या कोप्पीकरवाडी हिंगा आमदार दिनकर शेट्टी हेमगेल्या भावाल्या घरात किचन रूमात सिलेंडर स्फोट जाऊन एक महिला गंभीर जखमी झाली घटना शनिवार 22 जूनाक घडली. मधुकर शेट्टी हेमगेल्या घरात कोण ना जाल तेन्ना सिलेंडरांतल्यान गॅस गळती जालो. दनपारा 12 घंट्यार सुमार मधुकर हेमगेली घरकान लता शेट्टी हेमी येऊन दार काढन घरातलो लाईट पेटतनाच गॅस सिलेंडर स्फोट जाऊन लता शेट्टी हेमी गंभीर जखमी झाली घटना घडली. जखमेक तालुका आस्पत्रेत प्रथम चिकित्सा करून पुढील उपचारासाठी मंगळूरच्या एजी आस्पत्रेत दाखल केला. घटनास्थळावर पोलीस आणि अग्निशामकान येऊन उद निवयलो. या सिलेंडर स्फोटान किचन खोली संपूर्ण जळण काळी जाऊन गेला. या गॅस स्फोटाच्या तीव्रतेन घरातले जीवनोपयोगी वस्तू जळण गोबर जालात. या घटनेत लाखांश रुपयाचे नुकसान झाला. या प्रकरणाची कुमटा पोलीस ठाण्यावर नोंद झाला. बसात प्रवास करताना एक प्रवाशाले हृदयघातान मरण. होन्नावर. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या होन्नावर हडिनबाळ निवासी कृष्णा शेट्टी वय 65 वर्षा हेमी होन्नावरच्या गिरसप्पा वयच्या बसात प्रवास करताना अर्ध मार्गार पावी तेन्ना अचानक छातेत कळ येवन बशी जाग्यारच हृदयात त्रास जावन अस्वस्थ झाले. बस चालकान परिस्थिती लक्षात घेऊन बस सीधा आस्पत्रेत होऊन कृष्णा शेट्टी हेमका उपचाराक दाखल केले. पण दुर्दैवान कृष्णा हेमगेलो हृदयघातान मृत्यू झाला म्हणून डॉक्टरान घोषित केले. होन्नावर पोलीस ठाण्यावर या प्रकरणाची नोंद झाला असे प्रसारमाध्यमांक कळयला.